इथे दुड्डू पांचकी 6,000 असं ताका 10,000 करता मिळेल नव्हे. मिगे लगी 8,000 असेल म्हणता. वंदनान दिल 2,000, सतींद्रन 2,000 दिले. आता मिगे लगी 12,000. मिगे लगने आमगे लगी 12,000 असं म्हणता. 10,000 वड्डीक दिव्या, 2,000 दवरून घेऊया. त्याची पशी 12,000 देऊन सोडिया गो, वाडी मिळते नव्हे. पूरा ದುಡ್ಡು देऊन बसले रे. आमगेला तन कसं असं ना म्हणता. पाणीपुरी मसालपुरी आणि खायनशी कितले दिवस जाल्ले. आमगेला चढू लागणी दुड्ಡು घेवचे जातले ताका पुरा. असेल प्रवाड्डीक म्हण देऊन दिले. हातान ते 4 कास नतले रे. त्याच्या खातीर एक 2,000 दवरून घेतला. आणि ते 2,000 कशी पण कोण 3,000 सेसून 5,000 कोण वापस वड्डी का दिव्या. आज सध्या 2,000 आमगे लगास. हे 10,000 सुब्रायणाक देऊन सोडाती. हा तू सांगचे करेक्ट गो तारा. आम्ही पाणीपुरी मसालपुरी गोबी मंचुरियन खाय नशी सुमार दिवस जाल्ले. जोर पावस येतना खवका म्हूण आश दत्तसिले. हातान पावण ना म्हणून तोसिल हांव. वै ते 2,000 हक्का दवरया आम्ही. सुब्रायणा चांग मनुष्य नव्हे आणि काही भीना नव्हे. ना बा बहीण कसने ना गो. पैरी हातान दुड्ड ना म्हणू कोणाला की हाडोंग घेऊन दिला आमका. तशेंच तन मोस करतवे. ताका मी गेल पशी चड तुगेले भई आस गो. अय्या बा म्हाका भारी भिवन कामता तो. तशी जावन म्हाका एक धैर्य. आजी होळव आस गो. वॉकिंग वचावे. वॉकिंग नी गतस नवे. हो तार मै हंगास मो को. हो सावित्री. तुकनी तुगल बमनाक 100 वर्ष आयुष गो. आता तुमगेल उडगास करून घेत असिली तिथले भितर प्रत्यक्ष दलपळे बैस गो. सुब्रा येनिवे तुमगेल घराला घेतना कोणकी मेळ्ळिंती ತಂಗಲ ಗುಲೈತ ರಬ್ಲಿಂತಿ. हाव सीधा आयली आणि 1-2 मिनिटांनी तेತ್ತलिंती. हो आईलच मो यारे हेकड बैस. तुगेल टू वॉकिंग अवच का म्हणून नित्य तुगेल वाट राखचे. तू चौचक ना मारे ती खंय गेलेली. अयो मी गेला वस्त कसन सांगची तार मये. ते दिवस तुमगेल घरात कोण वाळांब होरनु रांदे कोण खाल्लेले. मकनी मी गेल दुवेक कोणकी माट मंत्र केलेल म्हणकी दल्ले पळे. अयो देवा तिका ओंकी मक उतकडे रामा रामा पुरपूर जाऊन गेल पळे. हुयो हुई गो. डॉक्टरला दवा दाखल की ना. सुरवेरी हे एक साधारण चोंकी उतकड म्हणून सांगून घरची प्रवकत केले तार मये. केते केले री रब्बीले ना पळे. कडे डॉक्टरला वचून चढून एक 5,000 खर्चिले. कसले पुण्याळांब वेल्ली की म्हणदल्ले. तुगेल सून कसंदव माट मंत्र करच शिकल्या की म्हणची केची अंदाज कोण पळले. तशनी उल्लोची सम नाही गो सावित्री. तू नुतर आप सुब्रायಣ್ಣ सावित्री नुल्लेले करेक्ट अस. खंकी कसंकी कोण दिला त्यांनी दोघांनी. ती सुनमाई म्हणा येईल पळे. ती काय साधारणत ना. तीन कसन केल की ना हीन कसन केल की ना कस्तुरी ना कसने कोण हळलेल की कसन की अब्बा. हाव मात्र नुतर सोडा. तिका बली सोडून सोडायता. थो नका बा. घरा भितरी नुतची माय सुनन लढाई मरचे दल्लेल तावून गेल नवे. आम्ही सगळ्यांनी चांग रीती रसका मागीर आम्ही येऊन तुमगेल घरान तू लढाई हाणगल म्हणून जाऊची नका बा. तशी म्हळ्यार कशी रे सुब्राया. तीन चुकी केलेले असल्या रे आम्ही पळून तर अपचवे. इतले दिस आमक हे कसं नाही कळली. आता कळलं मागीर नुत्रबल्या रे. हाई आमका यशी करणं म्हणून कसन गॅरंटी. आत्ता आपय तिका. अय्यो नक मम्मा. दल्लेल दावून गेले नाही. म्हाका अशी दिसिले तिने तशेने केला म्हणून. हांव काही गॅरंटी सांगिल नाही बा. त्यातनं म्हाका तशी दिसली तितल्यांची. हांव तुषार दल्ली नवे हंगा छंगा सोन सोडाते.
तुगेले न्ही सुब्रायणले कितले चांग मन म्हणू हन तू कळता. दुसरं कोणे दलरी होड लढाई करतसिली ती तुम्ही दिकून तसती दलरी तशी सोडचे नज गो सावित्री. आजी तुमका फाय आमक म्हळारी कसं करचे कडे रम्मी. हांव म्हणली म्हूण सांगून मनान थोर नकती तारमये. हांव कसे की चुकून सांगले लेकिले हे विषय सांगचे नज म्हणून दलरी उतर भायर इल्लेंची आणि हेंची होड कोर नकती सोडून सोडाती. होय बा हेंच विषय होड केलरी त्या मागिरी पट्टी असलेली बदलवच्या अस ती कस्तुरी काही सांग सुमारत नाही. ती नाही का कसं आयडिया देऊन कडे रे हिन तशी केल्यार कसं करचे नुतर आपण सोडा ती कसं नेची उलच आवचू नका ती. तू सांगते सम्मा मिगेल सूनच पडे भायर खई वचन ती कसं काम असल्या मात्र वच्ची तिने ती कसल पुरा कोर कमळरी ती कस्तुरीले काम असका सुरवेर तिक्क तिक्क विचारसून घेता. अय्यो वैकुंठमा नका नका कस्तुरीक मात्र कसने सांगू नका. कस्तुरी म्हळ्यारी एक नमने BBC असला म्हणके मागिरी हांव ते दिसू गलाटकोन आळाम फेल्लेले मागिरी तारमयेन जोर केले ते सुनमयेन उरलेले ಹೊಳೆಮಾನ್ उरलेले ಪ್ರತಿ ಏಕ ತಕ್ಕಾನಿ इतले ಸೇರ್ಸುನು रेक्के पुक्का पुरा बांधून सगळे गाव पुरा प्रचार करता. मागिरी आमगेल बांधव्य वाईट जाता नाका नाका हंगा विषय हंगा सोडून सोडाते. त्यामुळे भाई कस्तुरी असपडे भारी डेंजर तिक खई कसं नाही फायदा मिळतं म्हणून कळलं रे कशी दाय की तशी नाजूक करून तिला काम करून घेते ती नाका नाका हे हंगा सोडून सोडा ती. तुम्ही दोग जण इतले सांगतासत म्हण हांव उतरबल्या अन्नेक पण तसल कसं नेची म्हाका कळली म्हळ्यारे हांव वनमाला काही सोडा ते कस्तुरी कंतू सोडयना जन्म जालाडून दवरता. अनेक पण तश केलेलं तेज्न नवे तेज्न पळेले सई तारमये आता वाकिंग वचामो आजी हळवस आरामर चमकून वचून येवी येत वचामे. हाँ होई गो सावित्री सुमार दिसतकून वाकिंग करनशी आणि ते पाणीपुरी मसालपुरी परा खाईनशी मस्त बेजार जाऊन गेलेल गो. हे जोर जिरापाती पावस येतं ना हुनहुनच कसने खाऊ का पिऊ का म्हण दिसतशील गो. आजी तू आईल नवे गम्मत वचा मगी आणि पडे पाणीपुरी मसालपुरी म्हण पूर्ती उरलं ना कडे लास्ट करची पडलेले रे. तू घाल दुड्ड तू घाली मी गेल दुड्ड हांव घालता म्हण सांगचो रे अस हांव सोडतवे पूरा दुड्ड हंग लगी घालेसी नतवे. हांवे आजी कसं ना म्हणली 2-2 3-3 प्लेट खाऊचेस त्यावेळी हंगले दुड्ड वांतू कसं आलोचन करतेस को. काय ना तारमये हाव खाली वाकिंग वच्च म्हणलेक्कोनु सीधा इली पर्स कसने हाणी पाणीपुरी मसालपुरी नका तुम्ही खयती हावनी हन्नी अकडे बसताती पक्कने हन्नी पर्स घेऊन इल्दला रे आम्ही वरे खातती नातल्यार आमका नका तुम्ही खयती. अयो सावित्री आज वरे परसाणी वे मारे ती. अयो राब हाव हल्ला की म्हण पडयता. अयो चागे खिशेन तुयना चटी तुयना थो. हा होई सावित्रीन सांगील म्हणके तुम्ही दोघजण कसं जाय की ते घेऊन खायती आम्ही एक सायडान तो बसता ती प्रती पण ता तुमगे लगीची घेऊन खाऊच म्हणारी मन ओपन आबा तुम्ही पाप तितले कष्ट पावनो आटून चिटूनो दुड्डू वाड्डी दिवनो ते वाड्डी दुडवान तू इतले पुरा घेऊची पुरा खर्च म्हणारी छ आम्ही तशी पुरा घेऊची समने नाका नाका तुम्ही घेयती. म्हाका कोप हाडनाक सुब्राया नुतोची हांव घेवन दिता तू खाऊ का कळले. अयो ते तशी नाही मम्मा प्रती पण ते अशी दत्ता मत्तेंत हजार इतले टेन्शन तशी जाऊन
विसरनो थावा प्रतीपन तुम्ही घेऊन दिच मला समजाय ना हॉड ना सुब्रायण कथा निजोर केले तू कथा दोन पेट्ट घाल की कशी गो पेट्ट घालल्या री चलता कितले मला री तू मिगेल प्रशी प्रायन सानी नु तोची मिगेल ಒಟ್ಟಿ होनु हांव कसन घेवन दित की हांव घेवन दिवची नाही तुका कसन दायकी ते तू ऑर्डर कर का ताजी दुड्ड आम्ही दिता ती नु तो खाऊ का नातला पळ सावित्री म्हाका भारी बेजार दत्ता हांव पळ हे गावान तो कोणा लगी उलयना इतकी मारायती तू मला सई पळ म्हाका हांव घेवन दिता तू खाऊ का तिची अय्यो अय्यो तार मये तू खंयची जन्मन तुम्ही गेला हावस दावन असेल की कसन की इतली प्रीती दाखयतना हांव ना म्हणतोय दायत दायत आत नाही केदनाय तू घेवन दिला रे हांव नाक म्हणा आणि तुका स्पेशल जावन सांगता रे नाव ऐकून ना तू कसन घेवन दित की हांव खाता हां हां आता सावित्री हांव आनी तू एकडे वॉकिंग वचा तांणी एकडे वतली ती मागीर आमी थंय वासणाला अंगडीन तू ಒಟ್ಟು दवया